घरात जाऊया घरात जाऊया झाला काय मारामारी कसली चालली आहे खेळ चाललो होते तो चल ये तो गेलो सोन्याचा चिंटू चल आपल्या चिंटू ये हो मारीच तुका चल जाऊया चल आता राग गेलो अरे आता राग गेलो मारलं ये माझं बाबू तू जाऊया घरा बरी मेल्या सगळं गोटो कोसा त्याला लोकांचो काही घालतात आमका ती चल बरी मेले नाच खेळ तुझो चल चल पुढे तो पळालो. अरे